आमच्या स्वागतासाठी तुतारे वाजले. आता गेस्ट म्हणून बोलवल्यावर चांगली तयारी तर करू हवी. त्याच्यासाठी बायल एक प्रोडक्ट 5 प्रकारे लावूक लागले. बायल यूज करता फेसेस कॅनडाची स्ट्रोब क्रीम. ह्याच्या सिया बटर आणि हायलोरॉनिक ऍसिड असा. अर्ध्या चेहऱ्यावर फासल्यावर लगेच ग्लो आणि शाईन दिसूक लागले. तुम्ही बायलेच्या एका गालावरचो ग्लो बघू शकता. तसाच दिवसभर हायड्रेशन बरोबर रेडियंट फिनिश आणि सुपर कॉम. मगे बायलेन यूज करू घेतल्यान फेसेस कॅनडाचा हायड्रा मॅट फाउंडेशन. आता फाउंडेशन बरोबर बायलेन स्ट्रोब क्रीम मिक्स केल्यान आणि तोंडाक फास. त्याच्यामुळे 24 तास मॅट फिनिश मिळतं. ह्या फाउंडेशनात मॉइश्चरायझर प्लस SPF 30 असं बिल्डेबल कव्हरेज आणि सुपर कॉम्पी. तुम्ही ग्लो बघू शकता. मगे बायलेन यूज केल्यान फेसेस कॅनडाची कॉम्पी वाव मॅट लिपस्टिक वायज हातावर घेतल्यान त्याच्या स्ट्रोब क्रीम मिसळल्यान इळ्याचे खिळे आणि चपलाचे वाळे करून डोळ्यावर आणि गालावर फासल्या. पण शाईन मात्र एक नंबर येईल. एक लिपस्टिक आणि त्याचे 3 फायदे बायलेन करून घेतले. ही लिपस्टिक लॉंग लास्टिंग, ट्रान्सफर प्रूफ, लाईट वेट आणि सुपर कॉम्पी असते. लास्टला ही स्ट्रोब क्रीम बायलेन हायलायटर म्हणून फेसच्या हाय पॉइंटला यूज केल्या. थांबा, बायलेन हे स्ट्रोब क्रीम अंगाक पण फासले. त्याच्यामुळे बायलेची बॉडी पण शाईन करू लागली. तुम्ही फायनल लुक बघू शकता. बायल एकदम ग्लो करता. खाली प्रोडक्ट टॅग केलंय. तसाच पर्पल, फ्लिपकार्ट इत्यादी प्लॅटफॉर्मवर सुद्धा उपलब्ध असत.